Hi, my name is Vidya Avare. I'm studying in first year diploma. माझा एक्सपिरियन्स म्हणजे मॅम तुमचे क्लास जेव्हापासून जॉईन केले आधी माझं मॅथ खूप वीक होतं. म्हणजे ते 7 पर्यंत ठीकठाक होतं, पण 7 नंतर हार्ड झालं. त्याच्यामुळे बऱ्यापैकी येत होतं म्हणजे. आणि 10thलाही माझं मॅथ्स मध्ये कमी स्कोर होता. मग त्याच्यानंतर मी डिप्लोमाला ऍडमिशन घेतलं. मग नंतर मॅथ्सला तुम्ही आला मला टीच करायला. तर आम्हाला जेवढं 10वीला मॅथ्स हार्ड जात होतं त्यापेक्षा मला आता डिप्लोमाचं मॅथ्स सोपं जात आहे. बिकॉज तुमची कन्सेप्ट जी आहे ना शिकवायची ती मला खूप आवडते. म्हणजे तुम्ही एकदा समजून सांगाल, मग समजलं नाही तर परत रिपीट करणार. मग ते दोनदा रिपीट झालं की बरोबर समजून जातं. राईट. आणि मला तुमची टाइम पण खूप आवडतो. म्हणजे टायमिंग तुम्ही एकदम टाइमच्या टाइमला लेक्चर घेणार. म्हणजे मला तुमची टाइम टिप पण खूप आवडते. राईट आहे. आणि ती तुम्हाला लाईफ टाइम इम्प्लिमेंट करायची आहे. हो मॅम, नक्कीच. ओके. बाय द वे, पेपर हो कसा गेला? मॅम, पेपर खूप छान गेलाय मॅम. म्हणजे वाटलं होतं की M2 चा पेपर एवढा सोपा जाईल. पण तुम्ही एवढं प्रिपरेशन करून घेतलं त्याच्यानंतर खूप छान गेलाय पेपर. राईट आहे. ऍक्च्युली ती गोष्ट ते आहे. पण तुमच्यामुळेच पॉसिबल झालं मॅम. थँक्यू सो मच. पण जास्त मोस्ट ऑफली मॅम तुमच्या इन्स्पायरिंगमुळे, तुमच्या मोटिवेशनमुळे आम्ही हे करू शकलो. नक्कीच. आणि हेच मोटिवेशन तुम्हाला होल थ्रू लाईफ यूज करायचंय. तुमच्या करिअर साठी तुम्ही खूप पुढे जा. हो मॅम. बाकीच्या सब्जेक्टचं नाही माहिती नाही, पण मॅथ्सचं सब्जेक्ट असं आहे मला तर लेक्चर करायलाच खूप मजा येते. म्हणजे एकदम मनापासून करावं वाटतं की जे इतर लेक्चरच्या बाबतीत नाही वाटत. हो, ते बळजबरी केल्यासारखं. तुमची जी शिकवण्याची जी पद्धत आहे ती खूप आवडली मला. हे तुम्ही टीचर असून म्हणजे एक शिक्षक असून तुम्ही विद्यार्थ्यांची त्यावेळी पण बोलता आणि समजून पण सांगता.